नमस्कार, मी प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची माझी रेसिपी आहे सुरमईचं कालवण किंवा सार म्हणतात त्याला. चला तर सुरुवात करू. सुरमईचे पीस मी साफ करून धुवून घेतलेले आहेत 7 ते 8 वेळा. नंतर त्याला मीठ लावलेलं आहे, लिंबू रस. आणि आता आपण त्याला चांगली फोडणी करूया. आता वाटण तयार करू. अर्धी वाटी नारळ घेतलाय, तुकडे करून घेतलेत. आपण वेळेवर किसून पण घेऊ शकतो आपण. आणि एक छोटासा कांदा कापून घेतलाय. 2 चमचे धणे घेतलेत. लसूणच्या 7-8 पाकळ्या घेतल्यात. आणि मी ते मिरची घेतली आहे, 7-8 मिरच्या घेतल्यात. गरम पाण्यात 1-2 तास भिजत घालायची आहे ही मिरची. बेडगी मिरची घ्यायची आहे. सर्वात प्रथम मिरची वाटून घ्यायची आहे. अशी मी थोडी वाटून घेतलेली आहे. आता आपण यात हे सर्व वाटून घ्यायचं आहे. थोडी हळद पण घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे यात. 1 चमचा हळद. असं मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण छानपैकी फोडणीची तयारी करूया. छोटे 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यात आपण आता हा कांदा फ्राय करून घेऊया. आता मी यात वाटण घालते. पाणी ओतायचं आहे. यात 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. चार कोकम. उकळी यायला सुरुवात झाली की टाकायची आहे. आता आपण यात फिश सोडूया. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ते 5 मिनिट आपण आता हे शिजवून घेऊया. सात 8 मिनिटं झालेली आहेत. सुरमई करी तयार झालेली आहे. याला कोकणामध्ये कालवण किंवा सार पण म्हणतात. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेते. छान अशी मच्छी शिजलेली आहे.
मस्त छान असं सुरमईचं कालवण तयार आहे. काय मग कशी वाटली माझी रेसिपी? करून पाहायची आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.